आज आपण एक भन्नाट खिचडीचा प्रकार बघणार आहोत बरं का। अतिशय पौष्टिक अशी ही खिचडी आहे, पालक कॉर्न खिचडी। नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर। अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आपण पालक कॉर्न खिचडी तयार करणार आहोत आणि ही अतिशय सोपी, झटपट आणि मुख्य म्हणजे रंगाने इतकी सुंदर दिसते की कुणालाही ती बघितल्याबरोबर खावीशी वाटेल। चला तर मग बघूयात कशी करायची ती। आणि हो, एक सांगायचं राहिलं की आपले मेजवानी पुस्तकं आहेत की नाही, त्याची शेवटची तारीख आहे 15 ऑक्टोबर। आता दिवाळी आहे, दसरा आहे, त्याच्याकरता सगळ्यांना प्रेझेंट द्यायला तुम्हाला काहीतरी लागणारच की नाही। ही पुस्तकं नक्की तुम्ही प्रेझेंट करा। त्याच्याकरता तुम्हाला काय करायला पाहिजे माहिती आहे, 15 ऑक्टोबरच्या आधी ऑर्डर द्यायला पाहिजे। आणि त्याचा जो नंबर आहे की नाही, व्हॉट्सॲप नंबर, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे। त्याच्यावरनं लवकरात लवकर द्या, कारण स्टॉक खरंच कमी आहे। आपण कॉर्न पालक खिचडी करणार आहोत की नाही, त्याच्याकरता आपण 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे। इंद्रायणी रोजचाच तांदूळ आहे। ही मुगाची डाळ आहे, अंदाजे अर्धी वाटी मुगाची डाळ आहे। त्याच्यामध्ये पाव वाटी ही मसुरीची डाळ आपण एकत्र केली। असं अर्धी वाटी मुगाची डाळ, पाव वाटी मसुरीची डाळ आणि 1.5 वाटी तांदूळ, असे आपण हे सगळं घेतलेलं आहे। स्वच्छ धुवून घेणार आणि आपण जसा रोज भात शिजवतो तसं कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या देऊन अगदी मऊ खिचडी तयार करून घेणार। आपल्याला आता हे करायची की नाही, कॉर्न पालक खिचडी। त्याच्याकरता पहिल्यांदा आपण एक गड्डीभर पालक घेणार आहोत। स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे, त्याची देठं काढून टाकलीत आणि हा पालक आता आपण आपल्या पाण्यामध्ये उकळत टाकणार आहोत। आपण पालक ब्लांच करून घेणार आहोत बरं का। ब्लांच करून घेणं म्हणजे 1-1.5 मिनटं फक्त गरम पाण्यामध्ये आपण पालक अर्धवट उकळून घेणार आहोत, शिजवायचं नाही। आणि हे ब्लांच करण्याचा फायदा काय माहिती तुम्हाला? समजा जर आपण कुकरमध्ये उकळवलं किंवा नुसतं खूप वेळ 10 मिनटं अगदी छान उकळवलं तर या हिरव्या पालकाचा रंग बदलून जातो। त्यामुळे मोजून 1-1.5 मिनटं आपण हे उकळायचं आहे आणि काढून लागली थंड पाण्यामध्ये घालायचं। त्याच्यामुळे पालकाचा हिरवा रंग अगदी तसाच छान हिरवागार राहतो। आता 1-1.5 मिनटं आपला पालक छान उकळला गेलेला आहे, आपण त्याला शिजवलेला नाही। आता हा जो पालक आहे आणि इथे आपण बर्फाचं गार पाणी ठेवलं आहे की नाही। आता हा जो पालक आहे की नाही, हा आपण सगळा गॅस बंद करून हा पालक एकदम थंड पाण्यामध्ये घालणार आहोत। आपण गरम पाण्यातनं एकदम गार पाण्यात घातल्यामुळे पालक शिजण्याची जी क्रिया आहे ती इथे थांबली आणि त्यामुळे आपल्या पालकाचा जो हिरवा रंग आहे की नाही, हा एकदम छान झाला। आता आपण हे पाणी काढून घेणार आहोत आणि पालक वाटून घेणार आहोत। आता आपण ब्लांच केलेला जो पालक होता तो आपण मिक्सरमध्ये घेतला आहे। त्याच्यामध्ये थोडासा पुदिना, अगदी थोडेसे जिरे, अंदाजे अर्धी वाटीच्या वरती आपण कोथिंबीर ह्याच्यात घातलेली आहे। कोथिंबीरही धुवून घेतली आहे बरं का। 2-4 मिरच्या, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, असं घालून यात थोडंसं पाणी घालून याची अगदी छान पेस्ट करून घेणार आहोत। अशी मस्त पालकाची पेस्ट तयार झाली। तांदूळ, मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ छान शिजून झाली। फक्त आता आपल्याला खिचडी करून घ्यायची आहे। आता खिचडी करताना आपण चांगलं तूप 1 चमचाभर घेणार आहोत बरं का। त्याच्यामुळे आपल्या खिचडीचा स्वाद चांगला येतो। तूप आपलं थोडंसं तापलं आहे, त्याच्यात आपण थोडेसे जिरे छान तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत। अगदी 1 चमचा बरं का, जास्त नाही घालायची। गॅस लहान करायचा आणि आपण हे हलवून घेऊ। आपली आलं लसणाची पेस्ट पण परतली गेली। त्याच्यात आता आपण हे कांदे घालणार आहोत। इथे जरी मी तूप वापरलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा चालू शकतं बरं का, पण तुपाने स्वाद छान येतो। त्यामुळे ज्या वेळेला पालक खिचडी करते त्या वेळेला मी तुपाचाच वापर जास्त करते। आपण साधारण अर्धा ते पाऊण वाटी कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे। कांदाही आपला परतला गेलेला आहे, त्याचा कच्चेपणा गेला। त्याच्यात आपण ही अर्धी वाटी टोमॅटो घातले। 1-2 मिनटं आपण हे परतणार आहोत। त्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि मक्याचे दाणे जे आहेत की नाही ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। हे मक्याचे दाणे आत्ता जे आपण वापरलेले आहेत ते फ्रोझन आहेत, ते माझ्याकडे होते ते मी वापरले। ते थोड्या वेळ मी पाण्यामध्ये घालून ठेवले होते आणि ते आपण आता ह्याच्यामध्ये घातलेत। पण समजा जर आपल्याकडे साधे मक्याचे दाणे असतील तर ते थोडेसे उकडून घ्यायचे, म्हणजे मग ते चांगले शिजले जातात। आहे की नाही, किती छान रंग आला आहे, मक्याचा पिवळा रंग, टोमॅटो, कांदा। आता ह्याच्यामध्ये आपण एक अंदाजे 1-1.5 चमचा धन्याची पावडर, थोडीशी जिऱ्याची पावडर,
थोडासा गरम मसाला हे सगळं घालणार आहोत आणि एकदा परत आपण हलवून घेणार आहोत. गॅस लहान करायचा आणि याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही जी पालकाची पेस्ट केली होती ना ती सगळी घालणार आहोत. जरी आपण पालक ब्लांच करून घेतलेला असेल तरीसुद्धा त्याचा थोडासा कच्चेपणा जाऊस्तोवर आपण ही जी आपण पालक पेस्ट आहे ही चांगली परतून घेणार आहोत. थोडीशी घट्टसर व्हायला पाहिजे ती, म्हणजे मग ते आपोआप ती पालकाचा कच्चेपणा गेला हे आपल्या लक्षात येईल. ओके नाही. आता ही पालकाची जी आपली ग्रेव्ही आहे ती अशी चांगली घट्टसर थोडी झालेली दिसेल. याचाच अर्थ आपली ती चांगली शिजली गेली. त्याच्यामध्ये आपण आता आपलं जे पालकाचं होतं की नाही पाणी ते आपण थोडंसं ह्याच्यात घालणार आहोत. आपल्या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेच एकत्र करून घेतलं, त्यामुळे ते पाणीसुद्धा आपल्या याच्यामध्ये आपल्याला उपयोगी पडलं. आणि याच्यामध्ये आता आपण आपलं ही शिजलेली खिचडी आहे म्हणजे मूग, मसूर आणि तांदूळ ही सगळी आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आहे की नाही. थोडीशी पालकाची प्युरी आपण सकाळी करून ठेवलेली असेल आणि खिचडी करून ठेवलेली म्हणजे मूग आणि याचा भात शिजवून ठेवलेला असेल तर संध्याकाळी आल्यावर अक्षरशः मोजून 2 मिनटामध्ये ही पालकाची खिचडी आपली तयार होते. आणि मुख्य म्हणजे याच्याबरोबर फक्त काकडीची कोशिंबीर आणि तळलेले पापड हे दिलं की बस, दुसरं काही लागणारच नाही. याच्यामध्ये आता आपण छान लिंबू पिळले. आता याला एक छान वाफ येऊ देऊ आणि खमंग लसणाची फोडणी आपण त्याच्यावर देऊयात. खिचडीला मस्त तडका द्यायला आपण एका भांड्यामध्ये 1 चमचाभर तूप घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. लसूण आपण चिरून घेतला आहे बरं का, म्हणजे वाटून नाही घेतलेला, चिरून घेतला, त्यामुळे आपल्या खिचडीवर तो अतिशय छान दिसतो. लसूण आपले छान आपल्याला ब्राऊन म्हणजे लालसर करायचे आहेत. आपले लसूण आता लाल छान व्हायला लागलेत की लागली गॅस बंद करायचा बरं का, नाहीतर काय होतं आपले लसूण काळे होतात. आणि त्याच्यामध्ये ह्या 2-3 मिरच्या, अगदी थोडंसं एक अर्धा पाऊण चमचा लाल काश्मीरी तिखट घातलेलं आहे. आणि आता आपली ही मस्त आपली खमंग फोडणी आपण खिचडीवर घातली आहे की नाही. हिरवं, लाल, नंतर आपल्या मक्याच्या दाण्याचा रंग किती सुंदर दिसतो. आणि त्याच्यावर आणखीन थोडासा आपण टचअप देऊयात. त्याच्यावर थोडेसे आपले पांढरे भाजलेले तीळ घालूयात. इतकी छान चविष्ट आणि असं छान प्रेझेंटेशन केलं असेल तर लहान मुलं काय मोठी माणसंसुद्धा ह्या आपल्या पालक खिचडीवर तुटून पडतील. अशी आपली मस्त हेल्दी पालक कॉर्न खिचडी तयार आहे. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.